पाण्या पावसानं उडाली झोपडी, ऋषी कपूरनं वाजवली डफडी, ऋषी कपूर निघून गेला व माय. हा कोरोना कधी जाईन व माय हे या शेतकरी माईचं गाणं सोशल मीडियावर व्हायरल होण्याअगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. याला आता व्हायरल करण्याची जबाबदारी तुमची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. नाही चिल्लर नाही नोट, शासन सांगतय वाजवा ताट, ताट वाजूनी तंगत झालो काय, करुणा कधी जाईन व माय. मोठ्या लोकाचं सारच हाय, गरिबानं सांगाव खाव काय, शासन म्हणतय लावा दिवे, गरिबानं सांगाव खाव काय. या कोरोनानं केली सारी पाय पाय, हा कोरोना कधी जाईन व माय. दोन सांजची मिळे भाकर, घरात रामनी मोदी सरकार, दोन शिळची मिळे भाकर, घरात रामनी मोदी सरकार, घरात राहून खावा काय, हा कोरोना कधी जाईन व माय. पाण्या पावसानं उडाली झोपडी, मोटरचं गाडी तुझ्या पुढे पाण्या पावसानं उडाली झोपडी, ऋषी कपूरनं वाजवली डफडी. पाण्या पावसानं उडाली झोपडी, ऋषी कपूरनं वाजवली डफडी, ऋषी कपूर निघून गेला व माय. तरी करुणा जाताच जाय नाय, ऋषी कपूर निघून गेला व माय. तरी करुणा जाताच जाय नाय. कुंकुणाला हे व्हायरस, डायरेक्ट दारी अँब्युलन्स, कुंकुणाला हे व्हायरस, डायरेक्ट दारी अँब्युलन्स. या त्याच्यात नेतात टाकून, दार खिडके घेतात लावून, या व्हायरसनं केली सारी पाय पाय, हा करुणा कधी जाईन व माय. या व्हायरसला कधी करू बाय बाय, हा करुणा कधी जाईन व माय. बाबा असेच संबंधित व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या मराठी मंडळी या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला घंटीचं बटन दिसेल ते दाबायला देखील विसरू नका. लवकरच घेऊन पुढचा अपडेट. तोपर्यंत रजा द्या. जय महाराष्ट्र.